नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पराठ्यांमधलाच एक प्रकार करणार आहे. या अगोदर आपण मेथीपासून पराठा कसा बनवायचा तो सुद्धा पाहिलेला आहे आणि आलू पराठा कसा बनवायचा तो सुद्धा पाहिलेला आहे. तर सर्वांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आजचा जो आपला पराठा आहे त्याला ओनियन पराठा बोलू शकतो किंवा कांद्याचं स्टफिंग घालून केलेला पराठा बोलू शकतो. तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया. पराठ्यांसाठी लागणारं पहिलं पीठ तयार करून घेऊया. या कपाच्या मापाने मी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी ते अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. आणि यामध्ये 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे. हे कच्चं तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठाचं असं माप नसतं. तुमच्या घरामध्ये किती मेंबर्स आहेत तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. नॉर्मली कसं आपण पुऱ्यांसाठी पीठ मळतो, चपातीपेक्षा थोडंसं घट्ट, तसंच हे पीठ मळायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही, नाहीतर मग पराठे लाटता नाही येणार. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. पीठ सुद्धा आपलं आता मळून झालेलं आहे. हे पीठ आता आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यात घेऊन 10 ते 15 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि मग रेस्ट करायला ठेवूया. आणि हे पीठ भिजते तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मोठे 2 कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही असं याच्यासाठी उभा कांदा सुद्धा घेऊ शकता चिरून. मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहे. आता एखादा बाउल घेऊया आणि त्याच्यामध्ये सर्व मिश्रण करून घेऊया. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अशा कापून घेतल्या. तुम्ही त्याची पेस्ट सुद्धा वापरू शकता. आणि 1 चमचा मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट आहे. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि पाव चमचा धना पावडर घेतलेली आहे. आणि पाव चमचा जिरा पावडर. आणि पाव चमचा मी ते चाट मसाला घेतलेला आहे. आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि अर्धा चमचा मी मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घ्या. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण सुद्धा आता मिक्स करून झालेलं आहे. आणि पिठाला सुद्धा 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. रेस्ट करायला ठेवली त्याला. आपण आता झाकण काढूया आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून परत एकदा आपण पीठ मळून घेऊया. मी ते 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे हाताला चिपकणार नाही पीठ आणि व्यवस्थित, आणि पराठे सुद्धा एकदम सॉफ्ट होतात. आणि ज्या आकाराचे तुम्हाला पराठे बनवायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही गोळे घ्या आणि तशा पद्धतीने पराठे लाटा. मी आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता आपण लाटून घेऊया. तर लाटण्यासाठी मी ते सुकं पीठ घेतलेलं आहे. ते पिठामध्ये बुडवून आपल्याला पुरीच्या आकाराची पहिली लाटून घ्यायची. आता आपण जी स्टफिंग तयार केलेली आहे ती स्टफिंग ह्याच्यामध्ये टाकूया. जास्त पण भरून फायदा नाही, कारण लाटता पण आलं पाहिजे आपल्याला. जसं आपण मोदक तयार करतो तशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हे सर्व बंद करून घ्यायचं आणि मग फोल्ड करायचं आणि हाताने प्रेस करायचं. आणि लाटायला आपण सुकं पीठ घ्यायचं आहे आणि सुक्या पिठामध्ये घेऊन आपण लाटून घ्यायचं आहे. पण अलवारपणे लाटायचं. आतलं जे स्टफिंग आहे सगळीकडे स्प्रेड झालं पाहिजे, असं व्यवस्थित करून घ्यायचं. आता आपण अलगदपणे लाटून घ्यायचं.
आणि हे पराठे बनवायला फार वेळ लागत नाही, पटकन होतात आणि घरात जे साहित्य आहे त्यापासून आपण हा आपला सकाळचा नाश्ता तयार करून घेतोय। तर नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल। आणि थोडेसे जाडसर पराठे असतात, एकदम पातळ पराठे नसतात, कारण आतमध्ये स्टफिंग भरलेलं असतं, त्यामुळे थोडेसे जाडसरच लाटायला लागतात। आता पराठाही आपला आता लाटून झालेला आहे, आपण आता काढून घेऊया आणि बाकीचे पण पराठे अशाच पद्धतीने लाटून घेऊया। त्यानंतर मग एकत्र भाजायला सुद्धा आपल्याला बरं पडेल। आपण या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि तशा पद्धतीने आपण पुरीसारखं पहिलं लाटून घ्यायचं। आता स्टफिंग भरून घ्यायचं। साहित्य पण खूप कमी लागते या पराठ्याला आणि पटकन होणारे सुद्धा आहेत आणि गरम गरम खायला छान लागतात। तर नक्की बनवून बघा। फोल्ड करून प्रेस करायचं आणि सुकं पीठ घेऊन लाटू शकता त्याच्यावरती। स्टफिंग भरल्यावर मात्र एकदम अलगदपणे लाटत जायचं। आपण मेथीचा पराठा कसा बनवायचा तो सुद्धा पाहिलेला आहे, आलू पराठा कसा बनवायचा तो सुद्धा पाहिलेला आहे आणि आज आपण कांद्याचा पराठा कसा बनवायचा तो सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय। तर ह्या सर्वांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ सुद्धा माझे नक्की बघा। आपला दुसरा पराठा सुद्धा आता लाटून झालेला आहे, आपण आता भाजून घेऊया। मग या आकाराचा पराठा मी तयार केलेला आहे। गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेले आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे। तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता आणि पराठे फास्ट गॅसवरती आपल्याला हे पराठे भाजायचे आहेत। दोन्ही साईडने आपल्याला तूप लावायचंय। तूप लावल्यावर पलटी करूया आणि दुसऱ्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने तूप लावून घेऊया। सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं तूप आणि प्रेस करून हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तेव्हा व्यवस्थित भाजले जातात। पराठे थोडी जाडसर असतात ना, तर थोडेसे असे लालसर भाजायचे पराठे, म्हणजे व्यवस्थित पीठ कच्चं पण राहणार नाही। आपला दुसरा पराठा सुद्धा आता तयार झालेला आहे। तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद। आपला कांदा पराठा आता तयार झालेला आहे। जर आवडली रेसिपी तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी वेगळी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।